चल आता घेऊन चालले मी. 2-4 घर आहेत बाकी. खाली दिशे नको चपला चप्पल झालं सर्व. झालं ना आता. तू जेवला ना बाबा. हा मस्त होतं. आली बापा चला आले सर्व झालं घर सर्व घर वाडीतली. हा बस प्रसाद वाटून आले. काय करणार आपण आता आशीर्वाद घ्यायचा आहे. आजीचा आता डान्स बघा. आजीचा डान्स. माझ्या मनानं भरली बापरे माझ्या मनानं भरली गौरी अग सर्गेवाली होतेस का माझी गौरी माझ्या मनानं भरली गौरी माझ्या मनानं भरली गौरी. चला घरात गौरी गौरी घरात चला. ते बसंती इस पे नाच रही थी. दगडांवरती टोकेरी दगड आहे. टोकेरी नाही आहेत म्हणजे माझ्यासाठी ठीक आहे पण कोण बेहोश स्लीप टोटल स्लीप. शान माझ्या आईचे देऊळ कोलीवाड्याची शान माझ्या एकवीर आईचे देऊळ अंगावर आला. बाय. हा चल बाय. हा बाय. बाय लवकर या उद्या. उद्या येतो आता. उद्या दुपारी. हा हा चालेल वाट बघतो. येस. सरलो. तो आता आजी आणि आत्याकडे ऋषीची सेलिब्रेशन झाली. थँक्यू. बाय बाय. बाय बाय. टाटा. टाटा. उद्या लवकर या. उद्या येऊया परत. परत या. आम्ही वाट बघतो. जीव आजी आजीचा जीव का मुचका. चला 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 या. आजीची साडी सुकवायला टाकायची अजून येस. धुतलेली आहे. चटणी आणि भाकरी घेऊन जा. नको एक भाकरी आणता नको नको चटणी तरी नाही. नको नको उद्या ठेवा. उद्या खायला खायला फ्रीजला ठेवतो. हा चला. काय कुणाकडे. हा आता आम्ही गेला होती हा आणखी एक आण अर्धी दे. तुझं नाव काय. केस बघ बाबूचे. तुझं नाव काय. माझं नाव अंश. याचं नाव तुझं नाव चारू. बाय बाय. टाटा. तुला खाऊ आणूया आता चॉकलेट. तिला पेढा दिलेला मी. हा आतेचा फोन होता काय. होय. आजी बघ फास्ट गाडी पुढे गेली. जायला सांगितलं. आरामात ये. पाय घसरे. तिला पाय घसरतोय. पाय घसरतो खाली. कुठे चालली. हा पण गाडी बंद. कोण एकटी बाय. नाही जोडीला कोण नाही का. बाय बाय. ह्याच्यावरती फोटोशूट करायचं आहे का. बसून बसू शकतो ह्याच्यावरती माणूस. हे रानातलं आपलं सिंहासन. हा रानातलं सिंहासन. रानातलं सिंहासन. कसं वाटतंय. आता फोटोशूट करतो बघा मम्मीच्या इकडे आणि फोटो तुम्हाला दाखवतो. हा मस्त रात ठेवायचं. इथे आमची माउंटेन ट्रेकिंग चालू आहे है ना. दमले मॅडम दमली. का दमली कारण ऑल द वे वी आर कमिंग फ्रॉम देयर. वहाँ से आ रहे हैं यहाँ ते. याचा हाफ रूट झालेला आहे और माउंटेन चढ़ायचं आहे. चलो माउंटेन अभी इसी वक्त चढ़ेगी. चढ़ में तेरे शादी के बाद नहीं चढ़ेगी. मैं नहीं आएगी इधर. फिर कौन आएगा इधर. और तू और तेरी बीबी. मैं और मेरी औरत. हाँ बीबी. चल
काजलला पण बोलायची सवय हा. आदमी औरत एकदा जोकमध्ये बोलत होती ती मला, विचारू येतील नंतर. पण खरं हे जे वाट हिरवगार खूप छान वाटतं. आपल्या मुंबईमध्ये तर काय हे असे हिरवे कार्पेट असतात. इकडे फोटो काढ. काय काढू? इकडे फोटो काढ. फोटो राहणार जाशील खाली पाठी. हा इकडे घे. आरामात थांब, फोटो थांब. दमलो बाबा, दमलो दमलो. एक डोंगर चढलो, अजून एक चढायचा आहे. येस, हा एक डोंगर झाला. दिस इज नाव सेकंड डोंगर. लास्ट डोंगर नाही, चढायचा आहे. असे अजून खूप डोंगर आहेत वरती, पण ते लास्ट घर वरती हाच आहे. आहेत वरती माणसं आहेत. सेजल, ते सेजल हाक मारली. सेजल इथे बघ. बघितलं, मला दिसली. सेजल पळाली काय? हाव आर यू? तिकडे दिसली तू. हाव आर यू? काय नाही. या बाबा, या आरामात या. मी तर चाललो फटाफट. हाव आर यू? माझी छत्री घेऊन आलो मी. ही गाडी स्लो आहे, आरामात येते धरून. हे काय करतात? काय धरायला? कुठे धरतात? मग पकडून आणतील ना? कमीच होतो तवा, तापत नाही. कमी जास्त करत राहायचं. आता फिरव. आता कडे दाब. कडे मध्ये घ्यायची चपाती. हसते काय ती एवढी? कडे दाब. कपड्याने फिरवायची, मध्ये नाही दाबायचं. काढत घे. तू फुगा येणार बरोबर. मध्ये फुटली आहे ना. फिरव. आता दाब परत. तो हा कच्चा आहे ना, दाब. तो Stone, paper, scissors. Stone, paper, scissors. अरे कैची. Stone, paper, scissors. 5 पॉइंट जिंकली. परत 0 पॉइंट घे. असं कर. Stone, paper, scissors. Stone, paper, scissors. Stone, paper, scissors. मी उडवणार कैचीला. कैची काढ. एक स्टोन पेपर सीजर काप. 1 पॉइंट. स्टोन पेपर सीजर. स्टोन पेपर सीजर काप. स्टोन पेपर सीजर. क्या बाबू, नाव काय तुझं? दुर्वा. अरे वा, गणपतीकडे ठेवतात ते दुर्वा. आणि ओम आहेत ती. अरे वा, नाव छान आहेत एकदम, आहे ना? गेम खेळतात ते स्टोन पेपर सीजर. स्टोन पेपर सांग मला किती आलेले? 3. स्टोन पेपर सीजर. खुल्ला. काय? चल परत. कोण आहे तो खुल्ला? स्टोन हे कर. 0 पॉइंट. जिंकलं. एवढ्या लगेच कसं संपला? 3 होतात ना, मग 1 आला पॉइंट, मग 1च उरला. मी कमल दे माझ्यासाठी. 5 झालेत. नाही खेळतात बघा. चला बनवूया. काय बनवता इकडे? छोलेची भाजी. हे छोले आणि बटाटे शिजवून घेतले. शिजवलेत. 2 कांदे घेतले. 2 टोमॅटो. ह्याची आता प्युरी बनवणार. मिक्सर. पाणी घेतलंय का अगोदर? नाही, खोबरं टाकलंय त्याच्यात थोडंसं.
खोबरा पण घ्यायचा आपल्याला. हा थोडासा घेतलाय मला. पहिला कांदा मग टोमॅटो ना. एकत्र पण लावलं तरी चालतं. पाणी टाकायचं आहे टाक करताना? पाणी नाही. नाही ना. नाही. काय रंग होतेस? काय नाही. दुर्वा नाव ना तुझं? दुर्वा. दुर्वा म्हणतात त्याला. दुर्वा नाव छान आहे ना. या कलर या ह्याला तू कलर मारला? नाही. नाही. छान मारला कलर. ते काय आणायला गेली तू? फुल काय ते? काय असं काय म्हणतात त्याला? गौरीचं. ठेवतात तिकडे? दाखव कुठे ठेवतात. हे कुठे ठेवतात? पायावर गणपतीच्या. तो आता पूजा करताना ठेवेल. अच्छा पूजा करताना ठेवायचं ते. दुर्वाची जोडी. आता हे केलंय प्युरी केली आहे. जिरा पावडर कट करत मोहरी टाकते आता. थोडासा जिरा. 4 लसूण घेतले चितलेत ना. साली सकट. चालेल. आता आलं लसणाची पेस्ट. लसणाची पेस्ट टाकते. मसाला. तेलामध्येच आपण मसाले करतो. तेलामध्ये प्युरी केलेली ना. कांदा टोमॅटो आणि खोबरा होता. हे बाबू भाजी खाते तू? छोले भाजी खाते? तुला खायला काय आवडतं? स्टोन आवडतं का पेपर आवडतं का सीझर? अजून कोणता गेम खेळते तू? दुर्वा अजून कोणता गेम खेळते? सांग दादाला कुठचा गेम खेळते. तुला इथे जेवण बनवता येतं ना? बनवतेस ना? काय नाही बनवतेस? काय नाही. हळद. गरम मसाला. गरम मसाला. आणि हे छोले मसाला आहे. छोले मसाला आहे ना. मीठ. आता छोले आणि बटाटा टाकते याच्यात. आता आपल्याला पाणी टाकायला हवंय. पाणी थोडंसं टाकायचं. आणि आता याला किती मिनिटं लागतील ते? 5 ते 7 मिनिटं. आता शिजलेलं आहे ना ते. आता फक्त मिळून यायला पाहिजे ना सर्व. एक जरा उकळी येऊ दे त्याला, नंतर पाणी टाकायचं थोडं. चालेल. आता इकडे आपल्याला 1-2 मिनिटं झालेली आहेत. उकळी आली ना. आता एवढं पाणी टाकायचं. झाली. आता चपाती बरोबर खावा, भाताबरोबर खावा. वाटपाची आवडत नाही अश्मितला. हा अशी आवडते का? कांदा खोबरा वाटप किंवा प्युरी करून आवडते. प्युरी करून आवडते. तुला कोणती आवडते? तिला खूप छान नाही.
छोले जी ये सेम सेम फेस आहे. पाऊस आला पाऊस. झाली ना भाजी. झाली. चला आता वाढायला घ्या. चला वाढायला घेऊया आता. ती वाढू. हे गोल कशाने गेलं तू? धाग्याने? नाही ताटाने. ताटाने? याला लोणचं बघा. बाबूला भात देव. नको बाबू पण भात. बाबू भात वा फोडणीचा. होय काय रे नको चपाती. चल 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 मग त्या शेजारला पण बोल मग. ये. सोनी. बाबूला लोणचं देव. चल पप्या बस. टेस्ट करूया आपण. मी खाल्ली, मला तर आवडली, खूप छान आहे. तू खाल्लीस ना. कशी झाली? मस्त झाले. प्युरीच्या टाइप मध्ये बनवली त्यांनी. प्युरी करून सर्व आहे ना, झटपट. मस्त झाले. असं बनवा सर्वांनी. बस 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 काय म्हणतोस? बस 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 भैया मध्ये जोक म्हणून तुम्ही हसू नका. बस बस म्हणता तो. म्हणता काय म्हणू मी आता? कुठली गाणी म्हणू? पहा झाले पुरे 1 वर्ष. पहा झाले पुरे 1 वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.